हाय. पर्यावरण संवर्धन हा एक खूप महत्त्वाचा विषय आजच्या घडीमध्ये बनलेला आहे. तर मला आहे ना फक्त एक छोटीशी गोष्ट इथे सांगावीशी वाटते, की आहे ना विधात्याने ही प्रकृती अशी बनवलेली आहे, की जिथे एक गोष्ट अब्झॉर्ब होते आणि दुसरी गोष्ट रिलीज होते. म्हणजे अ, मनुष्य हा ऑक्सिजन घेतोय, कार्बन डायऑक्साईड सोडतोय. तर आपल्या इथे जी सगळी वनस्पती आहेत ते तो कार्बन डायऑक्साईड घेतात आणि माणसासाठी ऑक्सिजन देतात. प्लस जो काही खराब वस्तू या आपल्या शरीरातनं बाहेर पडतात किंवा इतर ठिकाणी जो काही पालापाचोळा वगैरे पडतोय, तो सगळा ही जमीन आपल्यामध्ये घेते आणि त्यातर्फे एक पौष्टिक जमीन ही पुन्हा देते, जेणेकरून अजून छान छान त्यामध्ये शेती होईल, फुलझाडं होतील किंवा बागा होतील. ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. प्लस हिमालयातून वाहणारी गंगा नदी कितीही लोकांनी त्यामध्ये डुबक्या टाकल्या तरी पण त्यामध्ये असा प्रकारचा एक बॅक्टेरिया आहे, ज्यामुळे ही सगळी दुर्गंधी नष्ट होऊन ते पाणी कितीही दिवस शुद्धच राहतं. तर मला एवढंच म्हणायचं आहे, की विधात्याने ही प्रकृती बनवताना अशी अरेंजमेंट केलेली आहे, की ती स्वतःहूनच त्याचा बॅलन्स राखत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, फार काही संवर्धन नाही करायचं आहे. आपल्याला फक्त प्रकृतीने जे केलं आहे ना, त्यासोबत मेस नाही करायचं आहे. म्हणजे आपण जी गोष्ट अनैसर्गिक आहे, त्याचा वापर शक्य तेवढा कमी करूया. मला ज्या गोष्टीकडे बोट लावायचं आहे, ते या एवढ्यातनं तरी समजतंच आहे. तर प्लीज आपण तसं वागूया, आपल्या मुलांना शिकवूया. म्हणजे पुढच्या अनेक पिढ्या या पृथ्वीवरती विदाऊट ऑक्सिजन मास्क जगतील. थँक्स.